नमस्कार, मी संजीव साठे पाटील आवाज कोणाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो। सध्या आपण आहोत महाॲग्रो राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन 2022च्या या किसान ड्रोनच्या या स्टॉलवरती आपण आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून मिळणारं अनुदान हे ड्रोन चालवण्यापर्यंतची माहिती आपण या ठिकाणी आपण घेणार आहोत आणि या ड्रोनचं महत्त्व, आधुनिक शेतीच्या बाबतीमध्ये ड्रोनचं असलेलं महत्त्व आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा कल सध्या आधुनिकतेकडे जात आहे आणि त्याच अनुषंगाने ड्रोनचा वापर मोठ्या प्रमाणात वाढतो आहे। तर आपण घेऊया या ड्रोनच्या संदर्भामध्ये सविस्तर अशी माहिती। आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद। नमस्कार, आता जी हेक्झाकॉप्टर आहे या ड्रोनला हेक्झाकॉप्टर मॉडेल बोललं जातं। गरुड एरोस्पेस प्रायव्हेट लिमिटेड त्यांनी हे बनवलेलं बिल्ड केलेलं ड्रोन आहे। त्याचबरोबर आता हिंद ID सोल्युशन हे आहेत ते डिस्ट्रीब्युटर आहेत आपल्या महाराष्ट्राचे पूर्ण, त्यांच्या अंडर आपण हे डिस्ट्रीब्यूट करतो। ह्याच्यामध्ये कसं असतंय 6 मोटर असतात, 6 मोटरमध्ये 6 पॉप्युलर आणि 12 पंखे असतात। त्याचबरोबर तुम्हाला 4 नोझल येतात। ह्याच्यामध्ये फ्रंट कॅमेरा 2 मेगापिक्सलचा आणि 3 सेन्सर असतात। एक सेन्सर असतं ते तुम्ही मॅपिंग करू शकता, दुसरं सेन्सर आहे जिथं तुमच्या औषध फवारणी संपल्या त्याच्या पुढे ते लक्षात ठेवून कंटिन्युअसली औषध फवारणी करता। आणि तिसरं आहे ते जर तुमच्या शेतीमध्ये झाड असेल किंवा जर तारा असतील विजेचे खांब किंवा जर याला काही टेक्निकल प्रॉब्लेम आला किंवा औषध तुमचं एम्प्टी झालं तर ते ब्लंक करता आणि ते जागच्या जागी थांबतो। मग तुम्ही 1 किलोमीटर पासून ते त्याला हँडल करू शकता। तुम्ही माघार 1 किलोमीटर थांबून रिमोटने याला हँडल करू शकता। त्याचबरोबर वरती गेल्यानंतर ते ऑटो फ्लाय होतं आणि आता तुम्हाला ह्याच्यावरती ह्याची किंमत 6,78,000 रुपये आहे। याच्यावर शेतकऱ्यांना 40% अनुदान मिळतं। जे ॲग्रिकल्चरमधून ग्रॅज्युएट असतात त्यांना 50%, त्याचबरोबर शेती गट असतात जे आत्माशी कनेक्टेड आहेत त्यांना सुद्धा 60% पर्यंत अनुदान मिळतं। आणि ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत त्यांना 75% किंवा फार्मिंग कंपन्या आहेत ॲग्रोच्या त्यांना सुद्धा 75% याच्यावर अनुदान मिळलं जातं। पण याच्या खरेदीच्या आधी पहिला गोष्ट काय आहे, तुम्हाला DGCIचा लायसन लागतो। DGCIच्या लायसनसाठी 10 दिवसाची कार्यशाळा असते। याच्यामध्ये तुम्हाला ड्रोन ऑपरेटिंग पासून ते बेसिक टेक्नॉलॉजी माहिती, ड्रोनची बेसिक दुरुस्तीपर्यंत सगळं शिकवलं जातं। ते तुम्हाला ड्रोन पायलटिंग लायसन मिळाल्यानंतरच तुम्ही याची खरेदी करू शकता। आणि या ड्रोनचा UIN नंबर असतो। UIN नंबर म्हणजे ह्याचा कोड असतो, त्या कोडवर ही ड्रोन तुमच्या नावाने रजिस्टर्ड होतो। जर काही प्रॉब्लेम वगैरे आला तर त्या कंपनीला कळतं की या ड्रोनने आपल्याला एखादी घटना वगैरे प्रॉब्लेम ते झाला। त्याच्यानंतर ड्रोन ऑपरेटिंगमध्ये ड्रोन आहे ते स्वतः जर पिकाची उंची कमी जास्त असेल तर ते स्वतः ॲडजस्ट करतं। आता ऊसाची शेती आहे तर ऊस कमी जास्त उंची नसतं तर ते स्वतःनुसार ॲडजस्ट करून वर औषध फवारणी केली जाते। त्याचबरोबर आपले औषध फवारणी द्राक्षे सोडून कोणत्याही फळबागा तसं मोठमोठ्या सुपारींच्या झाडापर्यंत तुम्ही औषध फवारणी करू शकता, कारण ह्याच्यामुळे पाण्याची खपत होते, त्याचबरोबर औषधाची पण बचत होते। जे स्किनचे कॅन्सर आणि लम्सचे कॅन्सर किंवा स्पर्शदंश होतो जो मॅन्युअलीमध्ये, तर त्या अशा गोष्टी ह्याच्यानं घडत नाही। त्याचबरोबर 1 एकर 10 लिटर टँकमध्ये 7 मिनिटं लागतात। अशी बॅटरी 22,000 mAhची बॅटरी असते। ती बॅटरी तुम्हाला 20 मिनिटं चालते आणि त्याच्यामध्ये 3 एकरचा एरिया कव्हर होतो। अशा 2 बॅटऱ्या तुम्हाला दिल्या जातात। 2 बॅटऱ्यांच्या साह्यानं तुम्ही 6 एकरपर्यंतची औषध फवारणी करू शकता। बॅटरीला अर्धा तास चार्जिंग करावं लागेल। त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये रिमोट, चार्जर, 2 बॅटऱ्या आणि हेक्झाकॉप्टर दिले जातात। त्याचबरोबर तुमचे जर DGCIचं लायसन असेल तरच तुम्ही याची पुढे खरेदी करू शकता आणि अनुदान सुद्धा, त्याचबरोबर फायनान्स सुद्धा करण्यात आपण सर्व मदत करतो। याच्याबद्दल सांगा ना, किती लिटर पाणी बसतं? 10 लिटर सांगा। हेक्झाकॉप्टरमध्ये 10 लिटर पाणी बसतं। तुम्ही 10 लिटरपेक्षा जास्त 16 लिटरचा पण टँक घेऊ शकता, पण जी बॅटरीची कॅपॅसिटी ती कमी होती। जी 20 मिनिटं चालणार होती ती तिथे 1 एकरमध्ये 16 एकर कंप्लीट होणार। त्याच्यामुळं आपण बॅटरीचं 20 मिनिटासाठी आपण याची डिझाईन 10 लिटरच्या टँकची केली आहे। याच्यामध्ये तुम्ही औषधाचं प्रमाण घेताना 1 एकर औषधाचं प्रमाण घ्यायचं। जर 1 एकरचं प्रमाण 500 ml तुम्हाला सांगितलं तर 500 ml औषध घालून तुम्हाला 9.5 लिटर पाणी घालून औषध फवारणी करायची। तुम्हाला मॅपिंग करून औषध फवारणी करू शकता। जर बाजूचं शेत आहे तिथं तणनाशक किंवा तुमच्या शेतातलं औषध घालून चालत नसेल तर तुम्ही मॅपिंगमध्ये तेवढा एरिया 2 मीटर 20 मीटर किती एरिया असेल तो मॅपिंग करून तो एरिया सोडून ॲट अ टाइम 12 फूट पासून औषध फवारणी सुरू करणार। आणि औषध फवारणी आपली झिगझॅग लाईन पद्धतीनं असं होते आणि जिथं औषध फवारणी संपते ते तुमच्याकडे पुन्हा येतं आणि तुम्ही मॅपिंग करून पुढे ते सेन्स करून पुढे औषध फवारणी चालू करता। आता
भरपूर प्रश्न असतात की 10 लिटरमध्ये फक्त कसं काय औषध फवारणी होते. आमचं तर 100 120 लिटर पाणी लागतं. पण काय होते, एक पाण्याचा थेंब आहे त्याचे 240 नॅनो पार्टिकल बनवले जातात. म्हणजे ते आपण धुकं बघतो ना, धुकं जे नॅनो पार्टिकल असतात ते 240 नॅनो पार्टिकलमध्ये औषध तुमच्या शेतामध्ये सोडलं जातं. मुळात आपण पंपाने औषध फवारणी करतो, आपल्याला औषधाची गरज नॅनो पार्टिकलमध्येच असते, पण आपण स्वतः तेवढी नॅनो पार्टिकल बिल्ड करू शकत नाही. त्याच्या वेटसाठी औषधाचा वापर केला जातो की त्याचं जे मिलीचं प्रमाण आहे ते मिक्स व्हावं औषधामध्ये, आणि जे औषधाचं प्रमाण आहे ते कमी व्हावं, झाडाला जितकी गरज आहे तेवढंच औषध मिळावं. त्याच्यासाठी पाण्याचं प्रमाण असतं. पण ही मशीन त्याचं काम करते. 240 नॅनो पार्टिकल बनवून ते नॅनो पार्टिकल खूप फोर्सने सोडली जाते. आता त्याच्यामध्ये एक टेक्नॉलॉजी अशी आहे की जर हवेचा वेग वगैरे आला तर त्याच्यामध्ये पण एक टेक्निक अशी येते की तुम्ही ते कंट्रोल करू शकता. जर हवेचा फ्लो वगैरे असेल तर ते स्वतः आपल्या दिशेने कंट्रोल होतं ड्रोन. त्याच्यामुळे 25 किलो पर्यंतचा वेट वर घेऊ शकते ओढून. आता शेतकऱ्यांचा काय प्रश्न आहे की वर गेल्यावर ड्रोन पडेल का चार्जिंग वगैरे संपणार. ही ड्रोन चार्जिंग संपण्याच्या आधी 10 मिनिटं आधी तुम्हाला सिग्नल देते आणि ते तुमचं जिथे एरिया आहे तिथे येऊन थांबते. तुम्हाला वरची ड्रोन फक्त खाली घ्यायचं काम आहे. कधीच अशी परिस्थिती या ड्रोनच्या सेन्सरने येणार नाही की ते ड्रोन अचानक संपले आणि वरून खाली ड्रोन फ्लॅश झाले. त्याच्याबरोबर काय आपल्याला प्रश्न असतो की ड्रोन तारांमध्ये जाऊन अडकल काय, मोठमोठ्या झाडांमध्ये अडकल काय, किंवा विजेचे खांब असतात. त्याच्यासाठी ह्याचं सेन्सर आहे की अशा गोष्टी दिसल्या तर ते जागच्या जागी थांबते. जर एखादा पक्षी जरी गेला तर जागच्या जागी ड्रोन थांबते आणि ती मार्ग काढून ड्रोन पुढे जाते. म्हणून 100% क्लॅश होण्याचे चान्सेस या ड्रोनला अजिबात नाही. याच्यामध्ये आता मेंटेनन्स काय याचा मेंटेनन्स कसा असतो की आपण याचा कशा प्रकारे उपयोग करतो त्याच्यावर मेंटेनन्स राहणार. जर दिवसाला तुम्ही 100 एकरवर औषध फवारणी करत असेल तर नक्कीच याचा मेंटेनन्स निघणार आहे. आपण कपॅसिटी कितीची देतो, 35 ते 40 एकरची आपण कपॅसिटी याला देतो. ते सोडून आपण जर 100 एकरवर करणार तर 100% याचा मेंटेनन्स येतो. आणि तुम्हाला DGCI मध्ये कोर्समध्ये तुम्हाला बेसिक मेंटेनन्स शिकवला जातो. ते स्वतः शेतकरी पण करू शकतो. लहान लहान गोष्टीसाठी तुम्हाला सर्व्हिस सेंटरला जावं लागत नाही. आणि जर सर्व्हिस सेंटर आता औरंगाबादमध्ये पण लवकर आपण ओपन करत आहोत. त्याचबरोबर आपलं जे कार्यशाळा आहे ते पण औरंगाबादमध्ये आपण चालू करणार आहोत. तर तुमच्या काही अडचणी असतील तर ते आपण सर्व्हिस सेंटरवरून त्याचं निरासन प्रत्येक वेळेला आणि तुमच्या वेळेनुसारच करून दिलं जाईल. कसं आपण 5% ह्याच्यावर GST घेऊन 5 वर्षाचा इन्शुरन्स घेतो आणि याची जी सर्व्हिस 2 वर्ष दिली जाते त्याचे पण चार्जेस घेतो. 2 वर्ष तुम्हाला याची कंपनीकडून सर्व्हिसिंग असते. ते संपल्यानंतर तुम्ही परत रिन्यू करू शकता. आणि जो DGCI तुम्हाला लायसन देणार तर त्याची व्हॅलिडिटी 10 वर्ष असते. 10 वर्षानंतर तुम्हाला तो रिन्यू करून घ्यावा लागतो तुमचा लायसन. याच्या लायसनमध्ये 30 प्रकारच्या ड्रोन तुम्ही उडवू शकता. आता हे हेक्झोकॉप्टर एकच प्रकार झाला ड्रोनचा. असे 30 प्रकारचे वेगवेगळ्या ठिकाणचे ड्रोन असतात तर त्याचं लायसन तुम्हाला दिलं जातं. जसं उदाहरण 2 व्हीलर आणि 4 व्हीलरचं लायसन असतं, असंच लायसन असतं DGCIचं. त्याच्यामध्ये 30 प्रकार ड्रोनचे असतात. ॲज अ ऑपरेटर म्हणून पण तुम्ही काम करू शकता कुठेही. याची सर्व्हिसिंग किती तासानंतर वगैरे आहे का? सर्व्हिसिंग किती तासानंतर करायची काय? तसं नसतं. सर्व्हिसिंग मी आता तुम्हाला बोलले की तुम्ही जर त्याची कपॅसिटी 40 एकरपर्यंत आहे, जर दिवसाला तुम्ही 100 एकर करत असाल फ्लाय तर नक्कीच त्याला सर्व्हिसिंगची कामं येणार. आणि सर्व्हिसिंगचं कसं होतं माहिती आहे का, आपण बेसिक सर्व्हिसिंग पण करू शकतो. पण तुम्हाला माहीत असतं बेसिक सर्व्हिसिंग नंतर हे आता पुढची सर्व्हिसिंग आपल्याला जमणार नाही, तेव्हा तर नक्की काम निघालच असतं. तर 1 दिवस तर आपला पूर्ण जातो आणि कमीत कमी 6 महिन्यानंतर जर जर्नल कंपनी चेकअप तर केलं तर तुम्हाला बरं पडतं. 6 महिन्याला मोठे अडथळे येणार असतात नाही तुम्हाला आधीच कळून जातं. आणि 2 वर्षाला याला सर्व्हिसिंगला सोडलं आणि याला फार मोठा प्रॉब्लेम असतो. गाडीचं पण ऑइल बदल 3 महिन्यानंतर करावंच लागतं. त्याच्यामुळे त्याचं हेल्थ चेकअप 6 महिन्यानंतर तुम्ही करत राहा. ॲव्हरेज चार्ज किती सर्व्हिसिंगचा? समजा आपण सर्व्हिसिंग 6 महिन्यानंतर करायचं ठरवलं तर किती प्राइस वगैरे खर्च नसतो. आपण 2 वर्षाचे चार्जेस त्याच्यातनं घेतच आहोत. फ्रीमध्ये भेटणार? हो, 2 वर्षात तुमचे सर्व्हिसिंग रिपेअरिंग सगळं त्याच्यामध्ये. 2 वर्ष संपल्यानंतर तरी समजा शेतकऱ्याला किती पैसे खर्च करावे लागतील की आपल्याला सर्व्हिसिंग करायचं जर ठरलं तर? कसं साधारण त्याला सारखं कामं निघत नसतं. दररोज तुमचं अपडेटमध्ये असतं मॉडेल तर ते तितकं चांगलं चालतं. जसं गाडी दररोज चालत राहिली तर ते इंजिन तेवढ्या प्रकारे जाम होतं आणि काम तेवढं चांगल्या पद्धतीनं करतं. म्हणून जेवढं ॲक्टिव्ह राहिलं तेवढं चांगल्या पद्धतीने आणि फ्रेश पद्धतीने काम करतं. माझं म्हणणं फक्त चार्जेस किती लागतील बाबा शेतकऱ्याला पुरवल का नंतरच्या सर्व्हिसिंग? ते सांगू शकत नाही, ते सर्व्हिस सेंटरमधूनच कळतं. किंमत किती याची? असं तुम्हाला बेसिक 6,78,000 असं
तर तुम्हाला बेसिक माहीत नाही का आपल्याला सर्व्हिसिंगमध्ये हा पार्ट चेंज करावा लागला, हा खराब होईल. जसं आपण बाईक चालवतो पहिलं त्याचं ऑइल खराब होतं किंवा क्लच प्लेट वगैरे खराब होते. सर्व्हिसिंग सेंटर आहे ऑलरेडी बारामतीमध्ये. तुम्ही ते कॉन्टॅक्ट करून तुमच्या सर्व गोष्टी आहेत सर्व्हिसिंगच्या रिगार्डिंग ते तुम्हाला त्यांनी सांगतात. ते टेक्निशियन असतात ना ते त्यांनाच माहिती असतात. नाही बरोबर आहे. हो बरोबर. आणि याला काही सबसिडी का गव्हर्नमेंटची? हो सबसिडी काय नाव सांगा एक मिनिट. हे आहे ते आपलं रिमोट असतं ज्याच्यानं ड्रोन कंट्रोल करतो. इथे आपला मोबाईल कनेक्ट करावा लागतो. मोबाईल इथे कनेक्ट होतो. हे रिमोट आहे बेसिकली ड्रोनचा हा रिमोट आहे. त्याच्यानंतर हे 22,000 mAhच्या 2 बॅटऱ्या असतात. 2 बॅटऱ्या तुम्हाला दिल्या जातात आणि हा आहे तो त्या बॅटऱ्यांचा चार्जिंग. ही आहे ती आपली ड्रोन आहे हेक्झाकॉप्टर ही आहे.